तर गोव्यात आपला लिव्हर प्रॉब्लेम म्हणजे एकच. कारण आपल्याकडे एक गोष्ट स्वस्त आहे आणि त्यातनं जास्त जे आजार होतात ते लिव्हरचे तेच आजार होतात. लिव्हर डिसीजेस जेव्हा आपण म्हणतो आणि विथ रिस्पेक्ट टू डायजेशन तर काय वेगळे प्रॉब्लेम्स आहेत, की आपल्याला हा समज व्हॉट आय एम सेइंग इज करेक्ट? येस. लिव्हरचे प्रॉब्लेम म्हणजे डायरेक्टली लिंक टू अल्कोहोल असा एक समज हां. असतो. पण फक्त अल्कोहोलमुळं लिव्हर डॅमेज होत नाही, तर त्याला बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. लिव्हर ही आपल्या शरीराची केमिकल फॅक्टरी असं म्हटलं जातं. म्हणजे हं, शरीरातले हार्मोन्स असतील किंवा एन्झाईम्स असतील, जे पाचक रस असतील, ते हं, सगळे लिव्हरमध्ये तयार होतात. काही ठराविक जे आहे ते आतड्यांमध्ये सुद्धा तयार होतात. पण मेजॉरिटी वाईज हं. ते लिव्हरमध्ये तयार होतात. आणि अल्कोहोलपेक्षाही एक मोठा मारक असा एक घटक आहे, हं, ते म्हणजे कार्बोहायड्रेट्स. हं, आजकाल आपला जो शुगरचा इंटेक आहे, हं. साखर जी सगळ्यामध्ये असते, आता बेकरी फूड असेल किंवा करेक्ट. आर्टिफिशियल फ्लेवर्ड कलर्ड कोल्ड ड्रिंक्स असतील, हं, ते सगळे घटक जे आहेत आणि जे तयार प्रॉडक्ट आपण पॅक्ड जे टीन प्रॉडक्ट जे घेतो, त्यामध्ये सगळ्यामध्ये खूप साखर असते आणि हं, ती साखर जेव्हा डायजेस्ट होते आपल्या शरीरामध्ये, ती जेव्हा एक्सेस होते, तर त्याचं पूर्णतः रूपांतर हे फॅटमध्ये होतं. हं, आणि ते फॅट जे आहे तुमच्या शरीरात साठतं, तसंच ते तुमच्या लिव्हरमध्ये पण साठतं. आणि देन कम्स फॅटी लिव्हर. फॅटी लिव्हर झालं की मग तुमची बॉडी सगळी सुस्तावते. मग त्याच्यामधनं पचन सुस्तावतं, तुमची हालचाल मंदावते. मग शरीरामध्ये कार्डियक प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे हार्टचे प्रॉब्लेम्स हं, येतात. कधी-कधी डायबिटीज होतो, प्री डायबिटिक होतो माणूस. स्थूलता येते, पोट दिसायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी फॅटी लिव्हरकडनं हळू सुरू हं. होतात. आणि त्याच्यामध्ये भर जर का पडली आहे, तर ते तुमची लाईफस्टाईल जर चांगली नसेल, तुमचं जेवण जर वेळच्या वेळी नसेल, खूप टेन्शन असेल, तुम्ही व्यायाम करत नसाल आणि त्याबरोबर जर का दारू पीत असाल, तर त्यामध्ये तुम्हाला मग ते सिरोटिक लिव्हर होतं. म्हणजे ते हं, लिव्हरची पूर्ण जाळी तयार होते. त्याचा जो मूळचा जो काही रचना जी असते, ती हं, सगळी बिघडून जाते आणि त्यामधनं सिरोसिस ऑफ लिव्हर होतो. मग लिव्हर फेल्युअरला ती गोष्ट जाते. हं, पण हे फार सीरियस घ्यायला पाहिजे. जेव्हा फॅटी लिव्हर होतं, तेव्हाच आपण व्यायाम करायला पाहिजे. तेव्हापासून म्हणण्यापेक्षा आधीपासूनच व्यायाम करायला पाहिजे. हं. माणसाने आपल्या खाण्यापिण्याच्या, राहण्याच्या सगळ्या सवयी बदलल्या पाहिजेत आणि आपण एका हेल्दी लाईफस्टाईलचा अंगीकार केला पाहिजे. मग ते करण्याची प्रत्येकाची एक स्टाईल वेगळी-वेगळी असते. कोणी टीव्ही बघून करतं, कोणी रील्स बघून हं, करतं, कोणी पुस्तक वाचून करतं आणि कोणी फक्त आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जे काय सांगतात ते सगळं काही करतं. पण त्याच्यामध्ये रॅशनली, सायंटिफिकली जे करायला हं. पाहिजे ते बाजूला राहतं. ओके. दोतोरान कसं म्हटलं, की स्टाईल वेगवेगळी असतात. दोतोराची एक स्टाईल इम्पॉर्टंट आसा. दोतोराक प्रश्न विचारलो तेजें उत्तर मेळटा आनी ताजें क्युअर सुद्दां कितें, जें तुमी अवॉइड करूंक शकतात तें मेळटा. आय थिंक दोतोरान सगळें तुमकां आन्सर केलें विथ रिस्पेक्ट टू लिव्हर डिसीजीस. आता दुसरा विषय आहे तो कोलायटिस. हे बरेचदा आपण ऐकतो. आता सध्याच्या काळामध्ये तर जास्तच ऐकतो. हे कोलायटिस म्हणजे काय? आणि ह्याच्यावर काय आपला परिणाम होऊ शकतो आपल्या शरीरावर? कोलायटिस म्हणजे आपलं मोठं आतडं जे असतं, हं, ते शरीरानं सगळं अन्न पचवल्यानंतर जो मल राहतो, हं, जे वेस्ट प्रोडक्ट राहतं, त्याला बाहेर पुश करायचं काम करत हं, असतं. आणि त्याच्यावरती खूप रिस्पॉन्सिबिलिटी असते. म्हणजे शरीराला लागणारं पाणी हं, त्या मोठ्या आतड्यातनं शोषून घेतलं जातं. हं, म्हणजे जेव्हा ही प्रोसेस होत असते, जी घाण बाहेर ढकलायची, त्यावेळेला हे चांगलं काम पण होत असते. बॉडी हं, रिसायकल्स. हं, तर ही मोठी गोष्ट होत असते. मग त्याच्यामध्ये कसं होतं, की सतत तुम्ही जर का टेन्शन घेत असाल हं, आणि तुमचा आहार जर का योग्य फायबरयुक्त नसेल, हं, तर त्या फायबर नसल्यामुळं ही प्रोसेस पुढे-मागं होते, व्यवस्थित होत नाही. मग ती फास्ट झाली की लूज हं, मोशन्स होतात, स्लो झाली की कॉन्स्टिपेशन होतं. हं, मग त्याचा बॅलन्स जो ठेवायला पाहिजे, त्याच्यामध्ये 3 कोलायटिस असतात. एक IBS म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोम, जो आपल्या मनाशी निगडीत असतो. हं, ओव्हर सेन्सिटिव्ह लोकांना सतत शौचाला जायची, हं, सकाळच्या वेळेला 3-4 वेळेला मोशन्स व्हायची सवय लागते. हं, काही लोकांना अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणजे पोटामध्ये अल्सर्स तयार होतात हं, आतड्यांमध्ये आणि त्याचा कोलायटिस होतो. त्याच्यामध्ये शौचाबरोबर म्हणजे वेस्टबरोबर रक्तसुद्धा पडतं. हं, पोटात दुखतं, वजन कमी होतं, यू कॅनॉट थिंक प्रॉपरली, खूपशा गोष्टी व्हायला लागतात. तिसरा जो आहे हा क्रॉन्स डिसीज, दॅट इज अ ऑटो इम्यून डिसऑर्डर. म्हणजे तुमच्या स्वतःच्याच पेशी स्वतःच्याच पेशींना मारायला लागतात. हं, थोडक्यामध्ये त्यांचं फाईट होतं आणि त्याच्यामध्ये आपलं शरीर सफर करतं. हं, तर दीज आर द डिसीजेस.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की आपली लाईफस्टाईल, सततचं दुःख आणि सततचा विचार ह्या गोष्टी आपल्या मोठ्या आतड्यावरती फार परिणाम करतात. तर ह्याच्यामध्ये सायकोसोमॅटिक फॅक्टर मोठा आहे आणि तिथं होमिओपॅथी फार उपयुक्त आहे. अशा आजारांच्यावरती जिथं IBS होतो, जिथं कोलायटिस होतो, तिथं फक्त शरीराचा विचार न करता त्या माणसाचा विचार करणं फार गरजेचं आहे आणि त्या माणसाच्या वैचारिक पार्श्वभूमीवरती होमिओपॅथिक औषधं खूप चांगली काम करतात आणि दोज आर क्युरेबल डिसीजेस. ॲलोपॅथीमध्ये ह्या गोष्टींची क्युअर नाही आहे. These are cured in homeopathy. Even cirrhosis of liver, I forgot to say in the prior लिव्हरच्या ह्याच्यात, question हा. की cirrhosis of liver is हम्म. curable in homeopathy. लिव्हर हा एकमेव ऑर्गन असा आहे की पुन्हा रिजनरेट होतो शरीरातला, म्हणजे पुन्हा तो पहिल्यासारखा होऊ शकतो. येस. सो ह्या दोन्ही आजारांमध्ये होमिओपॅथी इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड व्हेरी हेल्पफुल.